बाई काय शोधते? तिच्या हरवलेल्या जीवाभावाच्या आवाजांना का? ज्या आवाजात ती जन्मली, वाढली, जगली, ते आवाज तिच्या मावळतीला आज लुप्त होत असताना तिला त्या आवाजांची खीत येत असावी का? सतत वाजणारी मोबाईलची रिंगटोन तिला का अस्वस्थ करत असावी? ती शोधते का आवाज? बालपणी सकाळच्या शांत प्रहरी विहिरीत सोडलेल्या पोहऱ्याच्या खिदळण्याचा, की विहिरी शेजारी बागडणाऱ्या गावातील निरागस मैत्रिणींचा? काळाची विहीर क्षणाक्षणाला रित्ती होत असताना आठवणींचा पोहरा ती भरू पाहत असेल का? आठवत असतील का तिला कधी काळी हिंदोळ्यावर बसून माहेरपणाला आलेल्या थोरल्या बहिणीसोबत केलेल्या गुजगोष्टी? भल्या पहाटे स्टेशनाकडे निघालेल्या तरुणांच्या फटफटी तिला बेचैन करतात. ऐकू येत नाही तिला आता पूर्वीसारखी स्पष्ट चर्चच्या घंटेची प्रसन्न साथ. फटफटीच्या प्रखर आवाजात घंटेची साथ कुठेतरी मागे पडलेली असते. ऐकू पाहते चर्चच्या घंटेची हवी हवीशी हाक तिच्याच मनाच्या गाभाऱ्यातून. सकाळच्या रम्य प्रहरी चर्चच्या घंटेच्या आवाजासाठी तिचा जीव पुन्हा पुन्हा कासावीस होतो. देवळातल्या माऊलीच्या दर्शनासाठी ह्या माऊलीला ओढ लागते, पण बैला माऊलीकडे न्यायला कुणालाही उसंत नसते. मिक्सरचा आवाज घरभर पसरत असताना आजकाल तिला गुदमरायला होतं. ती प्रयत्न करते ऐकण्याचा. ओसाड अंगणातील पेवर ब्लॉक खाली दफन झालेल्या गोठ्यातील वासरांचं हंबरणं. कोवळ्या वयात लग्न होऊन सासरी निघताना तिच्या मनातलं अल्लड वासरू जसं हंबरलं होतं, तसंच जे नंतर जबाबदारीच्या ओझ्याने पुन्हा कधी हंबरलंच नाही. आठवते ती मनात तहानलेल्या गुरांनी आशेने मागितलेलं पाणी, अन साठवते ती कानात गोठा सोडताना गुरांची ऐकलेली आर्तवाणी. ती एकटक पाहते कित्येक वेळ दारावरच्या माऊलीच्या तसबिरी मागे, बहुतेक लहानपणी उडालेल्या चिमण्यांची वाट पाहत. परंतु आकाशात फुटणारे निर्दयी फटाके अन जमिनीवर वाजणारे निष्ठुर डीजेचे संगीत तिला निराश करतात. ती जमवू पाहते चिमण्यांच्या किलबिलाटाची एक एक गाडी फटाक्यांच्या व डीजेंच्या कर्णकर्कश वादळात. अन आठवते तिला भर उन्हात बावखालच्या कडेला विणलेली माडाची झावळी, तिच्या मोडक्या घरट्यात आडोसा शोधण्यासाठी विणलेली. असह्य होतो तिला घरात नव्याने प्रवेश झालेला गोंगाट, नव्या पिढीला स्वतःला नेहमी श्रेष्ठ ठरवणारा. ती हलकेच हात फिरवते तिच्या सुन्या सुरकुतलेल्या मनगटावर अन रमू पाहते तिच्या नव्या नवरीच्या हिरव्या बांगड्यांच्या किणकिणीत. बांगड्यांच्या किणकिणीत शेणाने भुई सारवताना तिने घेतलेलं नमतेपण आणि त्यामुळे घराला आलेलं घरपण तिच्या डोळ्यासमोर अलगद किणकिणत राहतं. ती शोधू पाहते शेणाचा गंध घरातील इटालियन मार्बलच्या झगमगाटात, पण तो फक्त झगमगाट. त्या दिखाऊ झगमगाटाला आपलेपणाचा ओलावा कुठून येणार? ती बसत नाही सहसा आता निवांतपणे उटीवर. घरापुढच्या शेतात टाउनशिपच्या जन्मासाठी दिवस रात्र धडपडणाऱ्या मशीन्स तिची धडधड वाढवतात. ऐकू पाहते ती आपल्या शेतात स्वकीयांनी मारून टाकलेल्या भात पिकांसाठी कधी काळी गायलेलं अंगाई गीत. शहर गावाला पोखरू पाहत असताना काळीज चिरून आठवते तिला तिच्या धन्याला पोखरून संसारावर नांगर फिरवणारी सैतानी नशा. घराशेजारून भरधाव वाहणाऱ्या गाड्यांचे कर्कश हॉर्न तिला सुखाने झोपू देत नाहीत. ती विसावू पाहते अलगदपणे काळाने विधवा केलेल्या वाडीतील एकाकी विहिरीच्या कुशीत.
ऐकू पाहते कधी काळी अविरत फिरणाऱ्या रहाटमाळेच्या उंजळीतून पाटात ओघळणाऱ्या पाण्याचं संगीत. वाडीतल्या विहिरीवरून रहाट कायमचा खाली उतरत असताना त्याचा निपचित देह देवळाच्या पायरीवर चढावा, हा कोणता दुर्दैवी योगायोग तिच्यासाठी. ती अधेमध्ये बाबांच्या फोटोकडे पाहते अन खांद्यावरील पांढरा रुमाल डोळ्यांना लावते. म्हटलं तर बै खचली पण कोसळली नाही. गोळा केले तिने रहाटांचे उरलेले तुटलेले अवशेष, बांधली त्यांच्या डोकीवर तिनेच विणलेली झावळी. अनाथ झालेल्या हातात पुन्हा घेतले सारवण्यासाठी शेण अन शेतातल्या पिकांसाठी गायले रात्रभर अंगाई गीत. माऊलीच्या तस्विरी मागे न विसरता ठेवले चिमण्यांच्या पिल्लांसाठी दाणे अन अंगणातल्या वासरांसाठी ठेवले बादलीत मायेने पाणी. बाई सोडत राहिली पोहरा रोज घरामागच्या विहिरीत एक नवा आवाज शोधण्यासाठी, एक नवा आवाज जगण्यासाठी. बाईच्या शरीराच्या थकलेल्या विटा एक एक निखळत असताना ती मनाची खिडकी गच्च बंद करू पाहते. पण डोळ्यासमोर सतत हलणारं वर्तमानाचं जळमट तिला स्वस्थ बसू देत नाही. काळाचं चक्र असं डोळ्यासमोर झरझर फिरत असताना बाईची घुसमट दिवसेंदिवस वाढत जात आहे. बाई आज उदास आहे. कुठेतरी हरवलेली आहे ती बाहेरच्या आवाजात, तिचा आतला आवाज लपवत. तिचा हुंदका बाहेर कुणाला ऐकू जात नाही. अन बाईच्या आत स्वतःहून शिरायला आपल्याला बाहेरच्या आवाजातून वेळ नाही. डोळ्यासमोरचा झोपाळा आज तिला एकाकी दिसतो. तिथे नसतात तिच्या पाठीच्या बहिणी, नसते तिथे चिमण्यांची चिवचिव ना देवळातील घंटेची साद. तिथे नसतं गुरांचं हंबरणं ना पोहऱ्याचं खिदळणं. नसते तिथे आज पिकांसाठी गायलेलं अंगाई गीत ना हवं हवंसं रहाटमाळेचं संगीत. तिथे नसते आज बरंच काही, पण तिथे नसेल उद्या आपली लाल लुगड्यातील बयही.